कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या विषयकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. संत निरंकारी मिशन वतीन कारवारात रक्तदान शिबिर संपन्न. कारवार शहराच्या नंदनगद्दा संत निरंकारी संस्थान भवनात संत निरंकारी मिशन तर्फेन आयोजित केलेल्या बृहत रक्तदान शिबिराचे उद्घाटन प्रोबेशनरी जिल्हाधिकारी जुफिशान हक हेमी कर्ण रक्ताची समाजात अति आवश्यकता असून या रक्तदानान दुसऱ्याला जीव वाचवूक असल्या कार्यक्रमाची खूप गरज असा असे संदेश दिलो. या वेळार कारवार नगरसभेचे अध्यक्ष रविराज अंकोलेकर हेमी सांगले की आपल्यान आजपर्यंत 27 वेळा रक्तदान केले असून अशेच प्रत्येक आरोग्यवंतान स्वयंप्रेरित जावन रक्तदानाक फुडें येवूं जाय. संत निरंकारी मिशनाचे जिल्हा संयोजक विनोद केळसकर हेमी सांगले की मिशना वतीन 1986 वर्साच्यान सुरवात केल्ल्या रक्तदान शिबिरात ऑगस्ट 2025 पर्यंत 13,19,386 युनिट रक्त संग्रह करून दान केला. कारवारात त्याचे शिबिर नवे वेळचे आसा अशी माहिती त्यांनी दिली. रक्तदान बद्दल माहिती देऊक रेड क्रॉस संस्थेचे अध्यक्ष व्ही हेगडे, शिरसी शाखेचे पुरुषोत्तमजी, कारवार शाखेचे सारंगजी, सुधाकर सी नाईक, कारवार नगरसभेचे माजी सदस्य मनोज बांदेकर, कारवार जिल्हा आस्पत्रेचे कर्मचारी, ब्लड बँकाचे कर्मचारी तसेच हुबळी कॅन्सर आस्पत्रेचे कर्मचारी हजर आशिल्ले असे संत निरंकारी मिशन कारवार तर्फेन प्रसार माध्यमाक माहिती दिला. इफएस सोल्युशन्स एक विश्वसनीय सॉफ्टवेअर प्रगतीची कंपनी. 20 वर्षांपेक्षा चढ उद्योगाची अनुभव असलेल्या तज्ञ व्यावसायिकाबरोबर आम्ही काम करतात. गेले 5 वर्सां फाटल्यान मध्यम आणि व्हड स्तराचे सॉफ्टवेअर व्यवस्थेचे विविध व्यावसायिकांक यशस्वी रितीन वितरण करतात. तुमकां आवश्यक ई कॉमर्स वेबसाईट, मोबाईल ॲप्लिकेशन, CRM व्यवस्था नापेक्षा संपूर्ण कस्टम सॉफ्टवेअर जसे तुमकां गरजेप्रमाणे उपाय तयार करचे हीच आमगेली वृत्ती. कारवारात मुखेल कचेरी असून स्थानिकाक आणि सीमे भायल्या व्यवसायाक सेवा दिवची इफएस सोल्युशन्स LLP आम्ही तुमगेल्या कल्पनेक आकार दितात. संपर्का खातीर 9920 0763 79 या नंबरार संपर्क करचो. कारवार तालुक्याच्या मुडगेरी ग्रामपंचायत वाठारात फ्री मेडिकल कॅम्प यशस्वीरित्या संपन्न. कारवार कल्लूर एज्युकेशन ट्रस्ट आणि श्रीनिवास मेडिकल कॉलेज हॉस्पिटल सुरतकल मंगळूर हेमगेल सहयोगान कारवार तालुक्याच्या मुडगेरी ग्रामपंचायत वाठारात फ्री मेडिकल कॅम्प यशस्वीरित्या संपन्न झाले. फ्री मेडिकल कॅम्पात शेकड्यांचे लोकांनी सहभाग घेतलेलो दिसून आयलो. या मेडिकल फ्री कॅम्पात युवा युवती दादले बायलां बरोबर जाणटे लोकांचो सहभाग आशिल्लो. बरेच जणांनी या फ्री मेडिकल कॅम्पात ECG, इकोकार्डियोग्राफी, डायबिटीज तपासणी, BP तपासणी अशा जायत्या तपासणीचो फायदो घेतलो. या कॅम्पात 7 स्पेशलिस्ट डॉक्टर हजर आशिल्ले. हे कॅम्प आम्ही मेडिकल कॅम्प करू जाय म्हण सुमार 6 ते 7 महिन्याचे आम्ही विचार करते आशिल्ले. 4-5 फावटी आमगे मिटिंगा भितर बी आम्ही डिस्कशन केले की म्हणल्यार एक मेडिकल कॅम्प जाऊ जाय. सिनियर सिटीजनाचे अध्यक्ष आणि कमिटी मेंबर्स आमकां खूब सांगते आशिल्ले की म्हणल्यार हे कॅम्प तुम्ही कशे करून आमगे मुडगेरी ग्रामपंचायती भितर करा म्हणून. आय चेकअप, इयर चेकअप हे नॉर्मली सगळीकडे जाता. सरान सांगिल्ल्या भशेन ECG, इको हे जे आसा पळय इक्विपमेंट्स हार्ड करचे हे तितले इजी ना आशिल्ले आमकां. सो आम्ही ज्या टायमार आमगेले डॉक्टर हे PSC आसा पळय अंगडी PSC
त्या डॉक्टराकडे आम्ही असे डिस्कशन करताले डॉक्टर अविनाशाकडे त्यांनी म्हणलं की काय म्हणलं आपण शरद नाईक सराकडे एक डिस्कशन करता. शरद नाईक सर म्हणल्यार आमगेले DHO अशी नाही का कारवारा भितर आज रिटायर्ड DHO तेमी ज्या टायमार शरद नाईक सराकडे उलयले आणि आमके सांगत तेमी एक आश्वासन दिले कितें तुमगे मुरगेली ग्रामपंचायत व्याप्ती भितर आम्ही हे व्हड प्रमाणात हे कॅम्प करतले. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक तसेच ACN बिर्ला ओपस पेंट ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग हिंदवेअर सॅनिटरीवेअर पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे मोळे स्क्रू नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर गौरीशंकर देवळा बाजून कैगा रोड हब्बुवाडा कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. स वर्षाच्या फरारी आरोपीक अखेर पोलिसांनी केली अटक. हळयाळ हल्ले आणि अपमान प्रकरणात गेल्या 6 वर्षाच्या फरारी आशिल्लो आरोपी सोमनिंग निलकंठ भडंगी अखेर पोलिसांच्या ताब्यात सापडलो. हळयाळ पोलीस ठाण्याच्या विशेष पथकान अथक प्रयत्नान आरोपीक अटक करूक यशस्वी झाले. आरोपी संबंधित प्रकरणात जामीन घेऊन न्यायालयात हजर न जाता फरारी आशिल्लो. न्यायालयान 40 वेळा वॉरंट जारी केले तरी पोलिसांक मेळनाशिल्लो. खास बातम्यांनुसार हळयाळ पोलिसान खास पथक रचून संकनकोप्पा हिंगा रात्रीन धाड घालून भडंगी हेका अटक केली. आरोपीक न्यायालयात हजर करून न्यायांक बंधनात दवरला. या बंधन कार्यात जिल्हा पोलीस व्यवस्थेचे जबरदस्त मार्गदर्शन घेऊन हे कार्य सिद्ध केले असे प्रसार माध्यमांक कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.